नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी वल्ल्या काळ्या घेवड्याच्या शेंगाची आमटी बनवून दाखवत आहे। हे बघा, ह्या शेंगा असतात, ह्या अशा सोलून बघा, यामध्ये असं काळं बी असतं। हे बघा 250 ग्रॅम शेंगा आहेत बघा। शेंगाचं मी बी काढून घेतलेलं आहे, तर तुम्हाला दाखवायसाठी ह्या थोड्याशा ठेवलेल्या आहेत। हे बघा अशा, हे बघा ते सगळे सोलून झालेले आहेत। तर ह्याचं पुढचं साहित्य दाखवते। हे सुक्कं खोबरं, सुक्कं खोबरं एक एवढंसं आहे तुकडा, आणि आलं आहे, आणि एक गड्डी लसणाचे। हे सगळं मी कुटून घेतले बघा खलबत्त्यात असं। आलं आहे ना, एक अर्धा इंचाचा तुकडा आहे। हे कढीपत्ता फोडणीसाठी, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, एक छोटं टमाटर आहे बघा बारीक चिरलेलं। हे शेंगदाणे 50 ग्रॅम आहेत, भाजून कुटून घेतलेले आहेत। हे कोथिंबीर फोडणीसाठी, तेल, जिरे मोहरी, थोडीशी हळद, हिंग, मीठ आणि लाल मिरची पावडर। मी कढई गरम करत ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये बघा 1 चमचा तेल टाकायचं, चांगलं गरम होऊन द्यायचं। त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे मोहरी, कढीपत्ता, हा एक मोठा कांदा बघा बारीक चिरलेला आहे। हा बघा आता कांदा भाजलेला आहे। ह्यात 1 चिमूटभर हिंग पावडर आहे, आणि ही एक छोटा अर्धा चमचा हळद आहे, एकदम छोटा चमचा आहे। हे आलं, लसूण आणि सुकं खोबरं हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे। हे आता चांगलं भाजायचं। आता हे बघा, हे चांगलं भाजलेलं आहे सगळं। तर ह्याच्यामध्ये हे एक छोटं टमाटर आहे बघा बारीक चिरून घेतलेलं आहे, हे चांगलं भाजून घ्यायचं। आता हे बघा टमाटर पण चांगलं गळून गेलेलं आहे, पूर्ण चांगलं भाजलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये तुमच्या तिखटाप्रमाणे लाल मिरची पावडर टाका आणि मीठ टाका। आता ह्याच्यामध्ये बघा हा काळा घेवडा मी टाकते। चांगलं हलवून घ्यायचं, आणि ह्याच्यामध्येच बघा हे शेंगदाण्याचं कूट तुम्हाला जसं कमी जास्त पाहिजे तसं। तर हे 1 फुलपात्र होतं, हे थोडंसं कमी ठेवले, पूर्ण टाकलं तरी चालतं। चवीला छान लागते बघा भाजी। आता हे चांगलं असं आता तुम्हाला किती माणसाच्या प्रमाणे टाकायचं त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं। हे बघा मी 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे। आता हे चांगलं शिजवून द्यायचं बघा। आता हे बघा, हे कालवण झालेलं आहे, शिजलेलं आहे बघा। तरी अशी बनवायची बघा काळ्या घेवड्याची आमटी। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।